सावंतवाडी तालुक्यातील केसरी येथील श्रीदेव स्वयंभूचा वार्षिक जत्रोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला। त्रिपुरी पौर्णिमेचा जत्रोत्सव साजरा होतोय। नमस्ते अस्तु भगवन विश्वेश्वराय महादेवाय त्र्यंबकाय त्रिपुरांतकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकंठाय मृत्युंजयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन महादेवाय नमः। बरेच वर्षापासून आलेला हा जत्रोत्सव या अशीच ही परंपरा आहे की यात कोजागिरी पौर्णिमेपासून आज त्रिपुरी पौर्णिमेपर्यंत आज बरोबर महिना होतो। महिनाभर पूर्ण कार्यक्रम। आजचा शेवटचा दिवस त्रिपुरी पौर्णिमेचा भरपूर गर्दी होते। भाविक भक्त भरपूर लांब लांबून येतात। या ठिकाणी बोंद्रे, केसरकर, निखारगे, वळंदू, शेटी असे बरेच या देवाचे भक्त आहेत। ते सर्व लोक येतात या ठिकाणी आपली मनोकामना पूर्ण करतात आणि हा देव अगदी मागितलेली इच्छा जर आपली प्रामाणिक चांगली असेल तर नक्कीच पूर्ण होते। या ठिकाणी नोकरी धंद्याचं असू दे किंवा मुलाबाळांचं असू दे, कुठच्या आरोग्याबद्दल असू दे, तरीसुद्धा ही पूर्ण होते आणि अशा प्रकारे ही देवाची ख्याती आहे आणि दिवसेंदिवस ही गर्दी वाढत चाललेली आहे। भाईचं नेहमी म्हणजे हे असतात आणि रवींद्र साहेब चव्हाण पण असतात, पण त्याचबरोबर आणखी आमचे तिसरे पण आमदार आहेत गोवा राज्यासाठी, ते शेट्ये सर, डॉक्टर शेट्ये म्हणून ते पण आमदार आहेत सध्या गोवा विधानसभेवर। ते पण येतात आणि ते या ठिकाणी भेट देतात। दीपक भाईंचं सहकार्यामुळे हे साईडचं फिल्म ब्लॉक झालं। त्याच्यानंतर आज पालकमंत्री रवींद्र साहेब चव्हाणजी यांच्यामुळे ही धर्मशाळेचं काम झालं। आणि तिसरी गोष्ट शेट्ये सरांनी या ठिकाणी हे मंदिराचं पूर्ण रंगकाम केलं, त्यांचं आम्ही ग्रामस्थांच्या वतीने सुद्धा खूप खूप आभारी आहोत। स्वयंभूची अशी आख्यायिका या ठिकाणी पूर्वी एक गाव होता, त्या गावात लोक राहायची आणि त्यांची एक गाय होती। ती घरी कधी पण दूध देत नव्हती, व्यायची पण घरी दूध देत नव्हती। मग तेव्हा ही नेहमी गाई जाऊन दूध कुठे देते म्हणून त्या मालकाने, त्या समाजातील लोक होते, त्या समाजातील लोकांनी या ठिकाणी जाऊन बघितलं तर या ठिकाणी भरपूर असं घनदाट जंगल होतं। जंगलात एक झाड होतं, त्या झाडाखाली येऊन ती बरोबर पानं सोडायची। असे बरं 2-3 वेळा बघितल्यानंतर त्या मालकाला राग आला आणि त्या मालकाने त्या गायीच्या पाठीवर मारलं। ती गायी त्या ठिकाणी ती मरण पावली आणि त्या मेल्याच्या नंतर ही पुढे ते लोकांना त्रास व्हायला लागला भरपूर। मग त्या ठिकाणी बघितलं तर एक महादेवाची पिंडी आहे आणि त्या ठिकाणी त्या गायीचे पायाचे ठसे या ठिकाणी आतमध्ये जर आपण पाहिलं असेल तर त्या ठिकाणी गायीचे पाय उमटलेले आहेत आणि हे रुजू म्हणजे आतापर्यंत जागृत देवस्थान कोकणातील म्हणतात त्यापैकी हे जागृत देवस्थान आहे। त्यामुळे या नवीन आणून स्थापन केलेलं असं देवस्थान नाही, म्हणून या जिल्ह्याची खूप व्याप्ती मोठी आहे।
त्या देवी करली देवी ही करलीवर बसलेली आहे अशी आपल्या आतापर्यंत जे पूर्व सांगत आले. आणि 2 गावातनं देवसू दाणोली केसरी या 2 गावात बऱ्याच ठिकाणी आणि जे मूळ जे केसरीचे संबंधित लोक आहेत निखारगे बोंद्रे केसरकर आणि काही शेट्ये वगैरे सर असे आहेत ना ते पण सुद्धा खात नाही. आणि आम्ही ज्या ठिकाणी म्हणजे गावातील मुली ज्या ठिकाणी देतो त्या ठिकाणी आम्ही सुद्धा अट घालतो की ही मच्छी खाऊ नका. आणि खाल्यामुळे आम्हाला खूप त्रास होतो त्यामुळे आमची बंद आहे ती. सकाळपासूनच ओटीचा आणि कार्यक्रम सुरू झाला आहे. दुपारी देव सजवण्याचं मंदिर सजवण्याचं कार्य असतं आतमध्ये. हे सुतार समाज म्हणून ते ज्याची कामं ठरलेली आहेत त्याप्रमाणे ते करताय. आता त्याच्यानंतर आता देवाची आरत म्हणून ज्या महिना संपल्यानंतर देवाची आरत करतात जी डोक्यावर दिवा घेऊन ते आरत या ठिकाणी झालेली आहे. आता सध्या ती गाराणी म्हणून गावची गाराणी असतात ती चालू आहे. ओटीचा पण कार्यक्रम सुरू आहे. आणि त्याच्यानंतर कुंभाची वाद म्हणून असते. कुंभ असते ते चढवायचं असतं देवाला. सगळ्या देवांना दिवा दाखवायचा असतो. त्याच्यानंतर दशावतारी नाटक आणि कीर्तन नेहमी कीर्तन मात्र 15 दिवस चालू आहे कीर्तन झाल्यानंतर दशावतारी नाटक होतं. गावातले सगळे मिळून असे करतात. आणि ते सकाळी पालखी असते. पालखीचा कार्यक्रम मोठा होतो. फटाके आतषबाजी ही सकाळी 7 वाजता पालखी. म्हणजे आज दिवस रात्र पूर्ण कार्यक्रम चालू आहे या ठिकाणी. आमची भावना म्हणजे आमचं स्वयंभू आमचं कुलदैवत आहे आणि प्रत्येक वेळी आमच्या संकटातून आम्हाला रक्षण करतं. याच्याबाबतीत सांगायचं तर माझे सासूबाई होत्या नाही का त्या म्हणजे आमची त्यावेळी परिस्थिती खूप खराब होती. तेव्हा माझ्या सासूबाईंनी सांगितलं त्यावेळी इथे येण्या जाण्याचा रस्ता पण नव्हता. तर त्या अशी पालखी म्हणजे ह्याच्यातून आलेल्या आणि त्यांनी दर्शन घेतलं. तेव्हापासून आमच्या घरातली खूप हे झाली म्हणजे चांगलं झालं. सासरे वगैरे आजारी होते ते बरे झाले. सगळं चांगलं झालं. आणि तेव्हापासून आमची भावना आहे. आणि मी आणि दुसरा माझा मोठा मुलगा पण आहे त्याचं नाव जय हा धाकटा रसेश ह्याचं नाव. तर आम्ही दरवर्षी इथे येतो. ह्या समारंभाला आम्ही येतो दरवर्षी. आणि आमची हे आहे की ती आणि करलाई देवी आमची. आणि आज माझा धाकटा नातू स्वयं त्याचं नाव ठेवलंय. आजच त्याचा वाढदिवस. आज त्याचा जन्म झाला म्हणूनच नाही पण आम्ही जन्मापूर्वी पण त्याचा येत होतो. आणि आमच्या देवानी हा आमच्यावर खूप कृपा ठेवली आहे. करलाई देवी आमची आणि केसरीचं आहे स्वयंभू आमचं कुलदैवत आहे. आख्यायिका म्हणजे तसं हे देव पावतात एवढं मला माहिती आहे. आख्यायिका सध्या काही माहिती नाही कारण माझ्या सासूबाई आता नाही आहेत. परंतु त्यांनी जे सांगितलं की इथे आल्यापासून म्हणजे माझ्या सासऱ्यांना अर्धांगी झालेली ते येऊ शकत नव्हते. माझ्या सासूबाईंची परिस्थिती अगदी खराब होती. म्हणजे विड्या त्या वळायच्या आणि करायच्या आणि म्हणजे सगळी अगदी परिस्थिती अतिशय खराब होती. मग त्यांनी सांगितलं की त्यांना कुणीतरी सांगितलं की तुम्ही कुलदेवता तुमची जी आहे करलाई देवी आणि हे स्वयंभू तिथे तुम्ही जा. मग त्या म्हणाला ठीक आहे. त्यावेळी परिस्थिती खूप म्हणजे वर्षापूर्वीची गोष्ट ही. आणि तेव्हा असं पालखी म्हणजे हे करून काय म्हणतात त्याला असं उचलून न्यायचे बघा. तशा माझ्या सासूबाई गेल्या इथे आल्या आणि करलाई देवीला. आणि त्या म्हणाल्या की मला म्हणाल्या अगो तू इथे जाऊन ये. आणि त्याच्यानंतर आमची परिस्थिती खूप सुधारली. म्हणजे दीर वगैरे मोठे झाले. सगळे कामाला लागले. सगळं चांगलं झालं. आणि ह्या देवाची कृपा आमच्यावर आहे. म्हणून माझी दोन्ही मुलं चांगल्या ह्याच्यात आहेत. माझ्या दोन्ही सुना पण चांगल्या आहेत. मला 2 नातू आहेत. मोठ्या मुलाला 1 मुलगा त्याचं नाव ओम नातवाचं. आणि हा धाकटा मुलगा ह्यात. गोव्याहून आमचं मूळ घर पेडण्याला. परंतु पेडण्याला आमचं मूळ घर. परंतु आता हा मुलगा माझा मागच्याला आहे. दोन्ही मुलं मागच्याला राहतात शिक्षणासाठी म्हणून. तिथून आम्ही आता आलो. एकदम पॉझिटिव्ह वाईब आल्यासारखं फील होतं. आणि मी दरवर्षी येतो. लहानपणापासून येतो इकडे. आणि आतापर्यंत कधी काही केव्हा सुद्धा काही अडीअडचणी वगैरे चांगले अनुभव आलेत. आमचं कुलदैवत हे खूप वर्षापासून येतो. आणि त्यामुळे जेवढं मला माहिती आहे की हे जे देवस्थान आहे दिस इज मोर दॅन 100 प्लस इयर्स आहे. 125 काय की एवढी तरी एक्झॅक्ट नंबर माहिती आहे. बट 100 वर्षाहून जास्त या देवस्थानाला झालंय म्हणजे बिल्डअप जेवढं मला माहिती आहे. आणि खूप जागृत देवस्थान आहे. आणि असं हे मला माहिती आहे. आणि मला बरेच अनुभव आलेले आहेत. जसे की माझा मुलगा स्वयं तो सुद्धा जत्रेच्या दिवशीच झालेला जो तिथी अनुसार त्याचा आज वाढदिवस. असे बरेचसे पॉझिटिव्ह वाईब येतात. पॉझिटिव्ह अनुभव आहेत. आणि आमचं कुलदैवत. सो आम्हाला जेवढं आमच्या जाणत्यांनी शिकवलं त्या ह्याच्या आम्ही जे पूर्वीच्या परंपरा ज्या आहेत सांस्कृतिक गोष्टी आहेत त्या आम्ही नेहमी पाळतो. जेव्हा काय असतं देवाचे आम्ही इथे आवर्जून येतो. आणि इकडचे भटजी सुद्धा खूप कोऑपरेटिव्ह आणि सपोर्टिव्ह आहे.
आहेत आणि ते अगदी सिस्टमॅटिकली सगळे गोष्टी करतात. एरवी सुद्धा स्वयं त्याचं नाव ठेवलं कारण तो ज्या दिवशी केसरी जत्रा होता, आज त्याला 12 इयर्स तिथीनुसार होतात, त्याच दिवशी तो झाला जत्रेच्या दिवशी. आणि मी मागून घेतलेलं, त्याच्या अगोदर मी अष्टविनायक ह्याला गेलेलो जेव्हा तो पोटात होता, त्याच दिवशी तो झाला, म्हणून त्याचं नाव मी स्वयं ठेवलं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.